नमस्कार, मी शिवानी. तुमचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मग मी आज तुमच्यासाठी एकदम मस्त इन्स्टंट आणि क्रिस्पी असा डोसा घेऊन आली आहे. तर रेसिपीला सुरुवात करायच्या आधी मी तुम्हाला सांगेल की तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना जे शेजारी बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधीही मी माझी रेसिपी अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करायच्या आधी आपण सगळं इन्ग्रेडियंट्स बघून घेऊया. या ठिकाणी मी घेतला आहे 1 वाटी तांदळाची पिठी. नंतर मी घेतला आहे अर्धी वाटी रवा, बारीक असा रवा हवा. त्यानंतर मी घेतला आहे इथे मीठ घेतलं आहे, बारीक चॉप केलेला टोमॅटो घेतला आहे, बारीक चॉप केलेली मिरची घेतली आहे. नंतर इथे जिरं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि 1 ग्लास पाणी. पाणी आपल्या अकॉर्डिंगनुसार आपण टाकू शकतो. चला तर मग आपण हे सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स करून घ्या. पहिल्यांदा मी इथं तांदळाची पिठी घेतली आहे 1 वाटी. नंतर त्यामध्ये आपण रवा टाकून घेऊया. नंतर आपण ही हिरवी मिरची बारीक चिरलेली, बारीक चॉप केलेला टोमॅटो घेऊया. यानंतर जिरं आणि कोथिंबीर घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ, नंतर आपल्या अंदाजेप्रमाणे पाणी घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला असं घट्टही नको आहे आणि पातळही नको आहे, म्हणजे अशी कन्सिस्टन्सी त्याची मीडियम हवी आहे. एकसारखं मिक्स करून घेऊया. पाणी हळूहळू टाकत जाऊ. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. अगदी असं घट्टही नाहीये आणि पातळही नाहीये, एकदम मीडियम मिक्सचर आपल्याला हवंय. तर या ठिकाणी मी एक पॅन ठेवून घेतलाय. त्या पॅनला आपण असं तेल ग्रीस करून घेऊया. त्यानंतर आपण एक पळीने डोसे तयार करायला घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटा किंवा मोठा डोसा बनवू शकता. हे बघा, मी इथं मोठाच बनवलाय. हा डोसा आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगला होऊन द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर या डोसाला मस्त कडा सुटलाय. तर मग आपण हा डोसा एकदा पलटी करून घेऊया. खूप छान, एकदम क्रिस्पी असा हा दिसतो आहे. तुम्ही बघा, जाळी एकदम छान अशी आली आहे, म्हणजेच आपला डोसा परफेक्ट झाला आहे.
आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। बघू शकता तुम्ही एकदम जाळीदार क्रिस्पी असा झाला आहे, खूप सुंदर। अशा पद्धतीने आपण दुसराही डोसा करून घेऊया। अशा प्रकारे मी एक एक करून सगळे डोसे तयार करून घेतले आहे। तुम्ही बघू शकता एकदम जाळीदार क्रिस्पी असा आपला डोसा तयार झाला आहे। जर खरंच तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये शेअर करा। रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। अशाच प्रकारे तुम्हाला अजून रेसिपी हव्या असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्स फॉर वॉचिंग।